मिलेनियम होंडा आता आपल्या विटा शहरात, गाडी घेण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही, सर्व काही मिळणार मिलेनियम होंडा विटामध्ये। 17 वर्षाची विश्वसनीय परंपरा, आकर्षक भव्य शोरूम, अनुभवी व कुशल कर्मचारी, अत्याधुनिक वर्कशॉप, विनम्र व तत्पर सेवा, फायनान्स व एक्सचेंजची सोय, मिलेनियम होंडा विटा येते। आमचा पत्ता वैरोनाथ मंगल कार्यालयासमोर, मायनी रोड विटा, संपर्क 0-23-47-31-71-88-50-99-99-5। शिवप्रताप शेतकरी उत्पादक कंपनी व उदगिरी शुगर अँड पॉवर लिमिटेड पारे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ऊस पीक परिसंवाद पार पडलाय। यावेळी अरुण देशमुख म्हणाले, शेतकऱ्यांनी शेतातील माती व पाणी यांचा योग्य रीतीने अभ्यास करून ऊस पीक घेतल्यास एकरी 100-150 टन उत्पादन शक्य आहे। जमिनीला सर्व खते व ऊस बियाणे चांगल्या प्रतीचे वापरणे गरजेचे आहे। जमीन म्हणजे माती, त्या मातीची भौतिक, रासायनिक, जैविक सुपीकता, मातीचा पोत, मातीचा कस, मातीचा मंपूर, मातीमधलं सेंद्रिय कणांचं प्रमाण, मातीची खोली, मातीची पाणी शोषून घेण्याची क्षमता, मातीची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता, मातीची अन्नद्रव्य जमिनीमध्ये असण्याची क्षमता, जमिनीमध्ये अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देण्याची क्षमता अतिशय महत्वाची असते। जमीन हे माध्यम आहे, ज्याच्यामध्ये आपण बी टाकतो, ते रुजतो, रुजवल्यानंतर उगवतो, उगवल्यानंतर वाढतं, वाढल्यानंतर त्याला पानं, फुलं, फळं येतात आणि त्याची विक्री आपण बाजारात करतो, त्याच्यापासून आपल्याला 4 पैसे मिळतात, जे आपल्याला जे क्विंटलमध्ये टनामध्ये ते उत्पादन निघतं, टनामध्ये असतं ते उत्पादन, आणि त्याची विक्री झाल्यानंतर जे आपल्याला पैसे मिळतात, रुपये मिळतात, ते म्हणजे उत्पन्न असतं। मित्रांनो, शेतीमध्ये उत्पादन वाढणं, उत्पन्न वाढणं हे सर्वस्वीच्या मातीवरती अवलंबून आहे, ती मा म्हणजे कार्यालय। जमिनीचं आरोग्य, जमिनीची भौतिक सुपीकता, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्माचं प्रमाण वाढवणं, त्याच्यासाठी आपण हिमालयाची खत असतील, अखाद्या पेंडी असतील, शेणखत असेल, चांगलं कंपोस्ट खत असेल, सगळ्या ज्या काही गोष्टी या हिरवळीची खत असतील, त्याचा भरपूर प्रमाणामध्ये वापर केला पाहिजे। जमीन जोपर्यंत सुधारत नाही तोपर्यंत रासायनिक खताच्या कितीही गोण्या तुम्ही शेतामध्ये रित्या केल्या तरी तुमचं उत्पादन वाढणार नाही। शेवटी मी खायला कोणाला घालताय, कुपोषित बालक आहे, त्याला खायला घातलं तर ते उलटे होते, त्याला अपचन होईल, त्याचा उपयोग होणार। म्हणून जमिनीचे भौतिक सुपीकतेकडे आपल्याला प्रामुख्याने लक्ष दिलं। दुसरी महत्वाची गोष्ट, जमीन जिवंत आहे, ही माती जिवंत आहे, ह्या जमिनीमध्ये असंख्य कोट्यावधी जीवाणूंचं प्रमाण आहे। जीवाणू म्हणजे जीव तिथे जगत असतात, आणि त्या जीवाणूंची संख्या जमिनीमध्ये उपकारक जीवाणूंची संख्या जर असेल तरच आपण घातलेली रासायनिक खतं जीवाला उपलब्ध होतो। विजयकुमार सरूर म्हणाले, शेतातील जमिनीचा कस विचारात घेऊन पिके घ्यावीत, शेतकऱ्यांनी उच्च प्रतीच्या बियाणांबरोबरच आधुनिक क्षेत्राचा वापर केल्यास चांगले उत्पन्न मिळू शकेल, ऊस लागवड करताना ठिबकचा वापर करणे महत्वाचे आहे, तसेच माती व पाणी परीक्षण ही गरजेचे झाले। ह्या वर्षभरामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर आपण विचारलं, तुम्हाला मी विचारतो की तुम्ही ऊसाच्या पाण्याच्या पाळ्या गेल्या वर्षी जे ऊस तुमचा आता कारखान्यात कुठून येणार आहे, तर पाण्याच्या पाळ्या किती झाल्या, तर आम्हाला पाण्याच्या पाळ्या सुद्धा सांगता येत नाही। पण पाण्याच्या पाळ्या माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण किती लिटर पाणी येतो ह्याचाही हिशोब आपण ठेवत नाही, पण पाण्याचा हिशोब ठेवणं हे अत्यंत गरज आहे। कारण की ज्यावेळेस आपण मोकळं पाणी देतो, ज्यावेळेस 1,30,00,000 लिटर पाणी वर्षभरामध्ये जर आपण दिलं, तर साधारण आपल्याला गुणाकार जर केला त्या क्षाराचा आणि पाण्यात दिलेल्या पाण्याचा, तर 998,40,00,000 मिलीग्रॅम क्षार पडतात, आणि जर किलोमध्ये जर केलं तर 9,00,884 किलो क्षार पाण्यामध्ये जमिनीत जातात, आणि टनात हिशोब केला, कारण आपण टनात नसतो, तर साधारण 9-10 मेट्रिक टन क्षार एका एकराला एका वर्षात पाण्यावाटे जमिनीत जातात। लक्षात घ्या, आपण पाण्यावाटे किती क्षार जमिनीत घालतोय त्याच्यावरती जमिनीची क्षारता हळूहळू वाढत जाते। एखादा शेतकरी नव्याने ऊस शेती करायला येतो, ऊस शेती नव्याने करायला घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की त्याने 60-65-70 टनापर्यंत मजल वाढली पाट पाण्यावरती, आणि फळांचं उत्पादन 50-60 तो शेतकरी तसाच पाट पाण्यावरती आपली ऊस शेती चालू ठेवतो, आणि 4-5 वर्षानंतर त्या शेतकऱ्याचं जर विचारलं, त्याचं उत्पादन 40-45 किंवा 50 टनाच्या वरून असते, आणि एखादा 10-15 वर्ष ऊस शेती करत आहे तो आता 35 किंवा 40 टनावरतीच थांबलेला आहे, आणि खोडव्याचं उत्पादन जर बघितलं तर 20-22 किंवा 25 टनापर्यंत असतं। पीक व्यवस्थापन म्हणजे लागवडीचं ऊस व्यवस्थापन आणि खोडवा व्यवस्थापन, या दोन्ही गोष्टी आपल्याला खूप महत्वाच्या आहेत। आपण ही आकडेवारी जर आपण लक्षात घेतली तर आपल्या लक्षात येईल, आपण जे पाणी देतोय
पाटाने द्यायचं की ड्रिपने द्यायचं की थेंबा थेंबाने द्यायचं. ह्या सगळ्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण ऊस उत्पादक शेतकऱ्याने प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, मला जर पाणी द्यायचं आहे तर ते फक्त ठिबकनेच द्यायचं, पाटाने पाणी देण्याची वेळ नाही राहिली. भरपूर पाणी आहे पण पाण्यामुळं आमची जमीन खराब होणार आहे. आजपर्यंत मी फक्त एवढंच ऐकलं की पाण्यामुळं जास्त पाणी दिल्यामुळे उत्पादन घटतं. कसं घटतं, नेमकं कारण काय, मगाशी देशमुख सरांनी पण ते सांगितलं, पाण्यामध्ये जर आपण जास्त जमिनीमध्ये पाणी सोडलं त्यांना हवा सगळी बाहेर येते आणि पिकांना अन्न शोषून घेता येत नाही. जमिनीमध्ये तुम्ही कितीही चांगल्या क्वालिटीची किती चांगली खतं टाका, विद्राव्यातले चांगले विद्राव्य खत जरी टाकली तर जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल, क्षाराचं प्रमाण वाढलं असेल तर ऊस पिकाला ते अन्न शोषून घेता येत नाही. यावेळी शिवप्रताप संस्थापक प्रताप शेठ दादा साळुंखे, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे, उदगिरी शुगरचे MD उत्तमराव पाटील, ऊस विकास अधिकारी सचिन पाटील, धनाजी पाटील व शेतकरी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 स्टार न्यूज, विटा.